नमस्ते. आज आपण अफगाणी मटण बनवूया. आता इथे बघा मी 2 मोठे कांदे घेतले आणि ते असे बारीक चिरून घेतले बघा, पातळ चिरून घ्यायचे असे. आता मी पहिलं काय करते, हा कांदा आहे ना फ्राय करून घेते. त्याच्यासाठी बघा कढईमध्ये तेल ठेवलाय, तेल मस्त तापलाय. आता इथे आपला कांदा पण चांगला एका बाजूला फ्राय होतोय, तोपर्यंत आपण आहे ना बाकीचं करून घ्यायचं. इथे बघा मी 1 चमचा धने घेतले आहे. हे आपल्याला गरम करून आहे ना ह्याची पण आपल्याला जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे. इथे बघा 4 हिरवी मिरची घेतली आहे, आलं घेतलंय म्हणजे 1-1.5 इंच आलं आहे आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या आहेत. याची आपल्याला आहे ना म्हणजे खरड्यासारखी अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपल्याला हा 1 टोमॅटो घेतलाय, टोमॅटो कापून घेते. आपल्याला बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे त्याची. इथे आपले धने बघा भाजून घेतले चांगले. आणि धन्याची पण आपल्याला जाडसर कूट करून घ्यायचं आहे. आता इथे पहिला मी कांदा तळून घेते. काय ग दिल बाहेर जायचंय, बाहेरून आवाज येतोय म्हणून दरवाजा बंद केलाय. जा बाहेर जा. तो पण दरवाजा बंद. आता कुठे जाशील? कांदा बघा लाल व्हायला आलाय. पण आता मी काय करते, थोडा गॅस आहे ना बारीक करून ठेवते. आणि आता आपल्याला हे धने जरा बारीक करून घेते. आपले धने बघा चांगले बारीक करून घेतले, म्हणजे जास्त पण नाही बारीक करायचे, जरा जाडसर वाटून घ्यायचे. आता याच्यामध्येच आहे ना आपण आलं लसूण आणि मिरची वाटून घेऊया. आता इथे आलं लसूण मिरची पण वाटून घेतले, ते आपण आता काढून घेऊया. इथे आपला कांदा पण मस्त फ्राय झालाय बघा. बरोबर 10 मिनिटं झाली इकडे. आता मी बारीक गॅस करून ठेवला होता ना, तेव्हा तो पटकन लाल झाला. आता टोमॅटोची प्युरी करायची का? हा. कुठे आहे तू? काय ग काय? लाईट बंद आहे, लाईट बंद आहे. तिला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचंय, बाहेर नाही जायचं. बाहेरून आवाज येतो म्हणून बंद केलंय. बाहेर आवाज येतो ना, आवाज येतो ना म्हणून बंद केलाय. चल घरात चल, तू चल घरात चल, चल घरात चल, घरात चल. नाही घरात, तिला बाहेर जायचं. बस बाहेर जायचं आहे म्हणून ओरडते. बाहेर नाही जायचं, नंतर जाऊया. नंतर नंतर जाऊया. ते नाणे खा, तुझे नाणे खा, नाणे खा. शाबास खा. आता आपल्याला आहे ना सर्व बघा कांदा फ्राय करून झालाय, आलं लसूण मिरची वाटून झाली, टोमॅटोची पेस्ट करून झाली. आता आपल्याला कुकर मध्ये मटण शिजवून काढायचं आहे. पहिलं काय करते, हे कांदा तळलेला तेल आहे ना तो आपण कुकर मध्ये टाकूया थोडा, म्हणजे तेल फुकट नको जायला ना. म्हणजे पाव कप घेतलंय. हा, पाव कप तेल घ्यायचं. आता बघा इथे हे मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अर्धा किलो आहे ना, अर्धा किलो मटण आहे. आता आपण ना कुकर मध्ये तेल टाकलंय, त्याच्यामध्ये आपल्याला हे मटण, आता इथे मटण टाकलंय कुकर मध्ये. आता काय करायचं, ते मटणचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे. आता याचा पहिला कलर बघा तुम्ही, लाल कलर आहे ना. आता मी ढवळते. आता इथे बघा आपला कलर चेंज झालाय मटनचा. हे बघा 1.5 मिनिटं झालं. 1.5 मिनिटाने चांगलं ढवळत होते मी असं. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना हे आपलं आलं लसूण मिरची आपण जे खरड्यासारखी पेस्ट बनवली ना ती टाकायची. आणि थोडासा त्याच्यामध्ये आहे ना थोडासा पाव चमचा मीठ टाकायचं. पाव चमचा. थोडासा चिमटीवर टाकला तरी चालेल. आणि हे चांगलं असं फ्राय करून घ्यायचं. आता इथे बघा, आता तुम्हाला मी दाखवते. इथे मटनला आपल्या पाणी सुटलेलं आहे, पाणी तेल हे बघा आहे ना. तरी पण आपल्याला आता ना शिजवायचं आहे मटन चांगला, मग त्याच्यासाठी आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. म्हणजे पाव कप पाणी टाकूया. आता पाणी टाकल्यावर आता चांगलं ढवळून घेतलंय. आता आपल्याला ह्याचे आहे ना 2-3 शिट्या करून घ्यायचे आहेत.
म्हणजे आपलं मटण आहे ना चांगला शिजेल. बघ बसली आहे तू, मग कशाला ओरडते, आवाज कशाला देते, एकटी आहे तू. लाईटी लाव. हॅलो, कशाला ओरडते तू, कशाला ओरडते, कशाला ओरडते बाबू माझी. नाणे खाल्ले, नाणे खाल्ले. चला पेस्ट प्यायला या. दिल कुठे गेली? तू बसली दरवाज्यात. दिल. आपल्या इथे कुकरचे 2 शिट्या झाले आणि गॅस बंद केला. कुकर थंड होईपर्यंत आपलं पीठ मळून घेतलं होतं चपात्याचं. आता इथे आपला कुकर थंड झालाय आणि इथे आपली कढई पण बघा कांदा तळलेली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला मटण काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये काढून का घ्यायचा, म्हणजे चांगला परतायला मिळतो. आता आपला कांदा वाटलेला, आपल्याला जास्त वाटला ना तर आपल्याला अर्धा कप कांदा टाकायचा आहे. आणि जास्त असेल ना तर आपला काढून थोडा डब्यामध्ये पॅक बंद झाकून ठेवायचा. आपण तो मटन मध्येच नाही, आपण भाजी, आपण रशावाली भाजी बनवतो ना त्याच्यामध्ये पण आपण हा कांदा वापरू शकतो. आता आपण मटन मध्ये मसाले वापरूया. आता इथे बघा 1 चमचा काली मिरी पावडर आहे, 1 चमचा जिरा पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ पण चवीपुरतं टाकायचं आहे. पहिला आपण शिजवताना थोडासा टाकला होता चिमटीभर, आता आपण त्या हिशोबाने आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. आपले मसाला मीठ सर्व टाकून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये आपला तळलेला कांदा टाकायचा अर्धा कप. आता इथे आपला तळलेला कांदा टाकलाय ना, तो आता चांगला पेस्ट होईपर्यंत त्याची मटन मध्ये त्याची ग्रेव्ही बनेपर्यंत आपल्याला ढवळायचं आहे. म्हणजे आपल्याला ते मटन चांगलं शिजवून काढायचं आहे. आता इथे मटन बघा कांदा फ्राय करतोय आपण, त्याच्यामध्ये 5 मिनिटं झाली बरोबर. चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला आता पाव कप दही टाकायचं आहे. आता दही टाकल्यावर पण आपण आहे ना चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आपण दही टाकल्यावर ढवळत होतो ना, आपण शिजलाय बघा, चांगली 2 मिनिटं झाली आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना टोमॅटो पुरी टाकूया. आपण टोमॅटोची पेस्ट वाटलेली आहे ना ती टाकायची. हा मटण किती चविष्ट लागेल ना मम्मी. हा, काय काय ह्याच्यात पडतं आता आपण असंच मटण आणतो आणि काहीतरी साधं बनवून ठेवतो मम्मी. साधं बनवतो ना, तसं आपण अशा पद्धतीने बनवलं तर जास्तच चांगलं आणि वेगळं काहीतरी खाल्ल्यासारखं पण वाटतं. वेगवेगळं. फक्त अर्धा किलो मटन मध्ये केवढं सर्व साहित्य पडलं त्याच्यात. हा, थोडं थोडं करत चौथा वाढणारच ना. आता इथे बघा आपण टोमॅटोची पुरी टाकली ना, त्याच्यानंतर आपण 2 मिनिटं चांगलं शिजवून घेतलंय बघा. तेल सोडलंय एकदम. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, पण दुसरं पाणी नाही टाकायचं. आपण जी टोमॅटोची पेस्ट वाटलेली ना भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये थोडं 2 चमचे पाणी टाकून ते पाणी घ्यायचं. मसाले सगळे पाण्यातून शिजतात. आता त्याच्यामध्ये हे आपले धने कुटलेले ना आपण बारीक केलेले वाटलेले ते टाकायचे. अर्धा चमचापर्यंत असेल ना. हा, इथे आपलं अफगाणी मटण आहे ना तयार झालाय. आता फक्त आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. गॅस कसा? गॅस आता थोडा बारीक करायचा. आता इथे आपलं बघा मटण तयार झालाय आणि आता मी गॅस बंद पण केलाय बघा. 2-3 मिनिटांनी बंद केला मी. हा, आता इथे मटण बघा मस्त रेडी झालाय. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे क्रीम टाकायची आहे. आपल्याकडे घरामध्ये आपली मलई असली ना दुधावरची, तरी ती पण टाकली तरी चालेल. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी. आता आपलं मटण रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला मी काढून देते.
तर इथे बघा आपला अफगाणी मटन रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी तर आपण बघूया आपलं जे मटन आहे ते शिजलं आहे की नाही व्यवस्थित. हे बघा मटन घेतलं मी, बघ लगेच शिजलं तुटलं ना मी. वा, सुगंध येतो एकदम भारी. ग्रेव्ही आणि एक मटणाचा पोट सुद्धा घेतलेला आहे मी. आणि इथे बघा मी पण चपाती खाते. आता कांदा तुम्ही लसूण. म्हणाल पप्पू मटण बरोबर खातोय, मी कशा बरोबर खाते? तर मी आहे ना आवळ्याच्या लोणच्या बरोबर खाते. आणि जी चव सांगायची झाली ना तर सुरुवातीला आपण जे कांदा लसूण पेस्ट, मिरचीचा ठेचा टाकलेला ते सर्व एकदम मिळून त्याची टेस्ट येते वरती. आणि त्याबरोबर आपण काली मिरी जे काय मसाले वापरले आहेत ना एकदम छान लागते. पूर्ण चव ना तोंडावर मिळून येते. आणि ही अशी रेसिपी तुम्ही चपाती बरोबर भाताबरोबर कशा सुद्धा बरोबर खाऊ शकता. एकदम म्हणजे एकदम छान झाली रेसिपी. आणि या रेसिपी अशाच प्रोसेसने तुम्ही सुद्धा बनवा. आणि व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओला कमीत कमी 1000 लाईक्स द्या आमच्या व्हिडिओला. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझी पण मस्त टेस्ट लागते लोणच्या बरोबर चपाती खायला, एकदम छान लागते. ते तुम्ही पण खा.